Welcome my friends. Today we will learn next chapter, second lesson, the living world. In previous lesson we learned three steps. First, growth. Second, respiration. Third, excretion. Okay? पहा आता आपण पुढचं बघूया. Responsiveness to stimuli and movement. Living things act in various ways when responding to a stimulus. If you suddenly enter a cowshed, the cows and buffaloes stand up, begin to move. One or two may even start moving. These are all movements. या ठिकाणी पहा चित्र दिसते, पॉटेड प्लांट आहे म्हणजे कुंडीतलं रोप दिसते आणि या ठिकाणी मिमोसा प्लांट आहे, लाजाळू. चला, या चेतनेला प्रतिसाद देताना पहा, चेतनेला प्रतिसाद देताना सजीवामध्ये विविध क्रिया होतात. मग अशी म्हणलं की नाही, आपण टाचणी टोचली किंवा सुई टोचलं किंवा कोणी चिमटा काढली की लगेच आपण हात बाजूला घेतो. अचानक डोळ्यासमोर प्रकाश जास्त पडला की डोळे मिचकावतो किंवा डोळे बंद करतो, बरोबर. आणि मिमोसा प्लांटला आपण टच केलं की त्याची पाने अशी जवळ होतात. ओके, तर हे जे चेतना आहे, या चेतनेला प्रतिसाद देताना सजीवांमध्ये विविध क्रिया होतात. उदाहरणार्थ पहा, आपल्याला काय म्हणले, कावशेड म्हणलेले म्हणजे ज्या ठिकाणी गाई म्हशी असतात ना, ते गोठा. त्या गोठ्यामध्ये अचानक प्रवेश केल्यावर ते पटकन उभे राहतात आणि इकडून तिकडे फिरतात. आणि जर दगावलेला म्हणजे घाबरलेला असेल की लगेच ते हंबरतात, म्हणजे मुईंग म्हणतात त्याला. या सर्व त्यांच्या काय झाल्यात, मुवमेंट्स आहेत, म्हणजे त्यांच्या काय झाल्यात, या हालचाली झालीत. A creeper planted in the courtyard leans towards a support. A potted plant placed in a window grows towards sunlight. It means that plants too show movement. Living things move of their own accord. म्हणजे पहा, अंगणात लावलेली वेल, रोप्याची वेल तुम्हाला माहीत असेल, मनी प्लांट असू दे किंवा गोकर्णाची फुलं येतात बघा, ती वेल ती आधाराच्या दिशेने झुकलेली असते. मग तिला आधार देण्यासाठी आपण दोरा वगैरे बांधतो, हो की नाही. मग ह्या कुंडीमध्ये लावलेली वनस्पती ही खिडकीमध्ये जर ठेवलं तर सूर्यप्रकाश जिथून येत असेल ना, त्या दिशेकडे ती झुकलेली दिसते. म्हणजे काय होतं, त्यांच्यामध्ये मुवमेंट्स होतात, म्हणजे हालचाल होते. आणि सजीवामध्ये जी हालचाल आहे ही स्वयंप्रेरणेने होते. आपल्याला कोणी सांगत नाही, हां चला आता टाचणी टोचायला लागले, सुई टोचायला लागले, हात बाजूला घ्या, कोणी सांगत नाही. पण ते आपल्या स्वतःच्या प्रेरणेने ही सर्व क्रिया घडत असते. द मुवमेंट ऑर द चेंज टेकिंग प्लेस इन अ लिव्हिंग थिंग ॲट सच अ टाइम इज देअर रिस्पॉन्स टू अ स्टिम्युलस. And even that occurs in our surroundings is a stimulus. The ability of living things to respond to a stimulus is called their responsiveness to stimuli. Responsiveness to stimuli is a characteristic of living things. पहा, सभोवताली जी घडलेली घटना असते किंवा एखादा प्रसंग असतो, ते चेतना आणि त्यामुळे सजीवांनी केलेली जी हालचाल असते, मुवमेंट्स असते, त्याला प्रतिसाद देणे, यालाच आपण प्रतिसाद हा शब्द वापरलेला आहे. या चेतनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेलाच चेतना क्षमता असे म्हणतात. रिस्पॉन्सिव्हनेस म्हणजे चेतना क्षमता. रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली, चेतना क्षमता ही सुद्धा एक सजीवाचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे सजीवाचं एक लक्षण आहे. Use your brain power. In each of the examples given above, what is the stimulus and what is the response? म्हणजे आपण काही आतापर्यंत उदाहरणं पाहिलेले, या उदाहरणांमध्ये चेतना कोणती आणि प्रतिसाद कोणता हे आपल्याला ओळखायचं आहे. प्रतिसाद देणे आपल्याला लक्षात आले की त्याला प्रतिसाद देतो, लगेच आपण टोचलं की लगेच आपण बाजूला घेतो, याप्रमाणे. व्हॉट इज द मेन डिफरन्स बिटवीन द मुवमेंट ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स? म्हणजे वनस्पती आणि प्राणी यांच्या हालचालीमध्ये एकसारखं आहे का? नाही, एकसारखेपणा नसतो, त्यांच्यामध्ये फरक दिसतो. नेक्स्ट, कॅन यू टेल, म्हणजे तुम्ही हे सांगू शकाल का? व्हॉट डू वी लर्न
फ्रॉम दीज पिक्चर्स. ह्या ठिकाणी पहा अ बर्ड अँड इट्स एग्ज आहे, त्यानंतर ब्रायोफलूम आहे पहा, म्हणजे पानपुटी नावाची एक प्रकारची वनस्पती आहे, ती तिला पानं फुटलेली दिसत आहेत. आणि या ठिकाणी नेस्ट आहे, हो की नाही, एग्ज आहेत, बर्ड आहे. हां, यावरून आपल्या लक्षात आलं असेल की बघूया आता काय आहे ते. रिप्रोडक्शन म्हणजे प्रजनन किंवा पुनरुत्पादन, पुन्हा निर्मिती. लिव्हिंग थिंग्स प्रोड्यूस अदर लिव्हिंग थिंग्स लाईक देमसेल्व्स. सम ॲनिमल्स गिव्ह बर्थ टू देअर यंग वन्स. सम ले eggs. Their young ones hatch out of the eggs. New plants are produced from the seeds, stems, or leaves of plants. The process by which a living thing generates a new living thing like itself is called reproduction or procreation. Reproduction is a characteristic of living things. पहा या ठिकाणी काय आहे, प्रजनन म्हणजे सजीव स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करतात. आणि काही सजीव पिल्लांना जन्म देतात, तर काही अंडी घालतात आणि त्यातून मग पिल्लांचा जन्म होतो. वनस्पतीचा कसं बियांपासून, खोडांपासून किंवा पानेपासून सुद्धा नवीन रोप तयार होतात. सजीवाच्या स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करण्याची जी क्रिया असते, या क्रियेलाच प्रजनन किंवा पुनरुत्पादन असे म्हणतात. रिप्रोडक्शन म्हणजे प्रजनन हे सजीवाचे एक लिव्हिंग थिंग्स म्हणजे सजीवाचं कॅरेक्टरिस्टिक लक्षण आहे. या ठिकाणी पहा अजून हॉर्स दिसते, रोज कटिंगचं पण कलम केलेलं दिसतंय. यूज युअर ब्रेन पॉवर. व्हाय हॅव सो मेनी टाइप्स ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स बीन एबल टू सर्वाईव्ह ऑन द ईच इवन टुडे. म्हणजे पृथ्वीवर अनेक प्रकारचे प्राणी आहेत, अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत, जे आजही टिकून आहेत. मग का टिकून आहेत ते सर्व, हे आपल्याला विचार करायला सांगितले. ऑब्झर्व अँड डिस्कस. पहा या ठिकाणी प्रत्येकाचं लाईफ स्पॅन म्हणजे कसं दिलेलं आहे की प्रत्येकाचं आयुर्मान, त्याचं जीवन कसं घडत असतं हे इथं चित्रामध्ये आपल्याला दिसते. प्लांटचं पहा, पानगळ झालं, पुन्हा पालवी फुटलेली पण दिसते. पिल्लं पहा, लहान आहे, थोडंसं मोठं झालं आहे, त्यांना पुन्हा पिल्लं झालेलं आहे, म्हाताऱ्यापर्यंत झालेलं आहे, दिसते. अ डेफिनेट लाईफ स्पॅन. ॲट अ सर्टन स्टेज ऑफ लाईफ लिव्हिंग थिंग्स बिकम कॅपेबल ऑर रिप्रोडक्शन. लेटर ऑन इन लाईफ रिप्रोडक्शन स्टेज देअर ऑर्गन्स बिकम वीक अँड स्टील लेटर देअर लाईफ comes to an end. In other words, living things die. The lifespans of different animals and plants are different. For example, the lifespan of the dog is about 12 to 18 years, while the ostrich lives for 50 years. You may have wondered what exactly the living things are, how they came into being and so on. म्हणजे ठराविक लाईफ स्पॅन म्हणजे आयुर्मान, या जीवनकालाच्या ठराविक टप्प्यावर सजीव प्रजननक्षम होतात. म्हणजे प्रत्येकाचं एक लाईफ स्पॅन, एक आयुर्मान ठराविक असतं. काही काळानंतर पुढे त्यांचे अवयव एकदम वीक होत जातात, म्हणजे क्षीण होत जातात. जसं आपल्या घरात पहा, आपली पहिल्यांदा आपण लहान बालिका किंवा लहान असतो, थोडीशी वाढ मोठी होती, मग मोठं होत जातो, लग्न होतं, मग मुलं होतात, मग नंतर काही ठराविक वय झाल्यानंतर आपण म्हातारे होत जातो. तेव्हा आपलं स्वतःचंच आपण सगळे अवयव क्षीण होत जातात, हातापाय दुखायला लागतात, चालायला होत नाही, त्वचा सगळी अशी सैल पडलेली असते. म्हणजे आणि पुढं काय होतं, काही वर्षानंतर त्याचा जीवनच संपतो, म्हणजे ते मृत्यू पावतात. विविध प्राणी आणि वनस्पतीचं हा जो जीवनकाल असतो तो वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ पहा, कुत्राचं किती असतं, 12 ते 18 वर्षापर्यंत जगते. तर शाहमृग नावाचा पक्षी हा 50 ते 70 वर्ष जगतो. सजीव नेमकं कसे आहे, ते कसे तयार झाले, एक्झॅक्टली कसे तयार झालेले आहेत, कशापासून झाले असेल, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडत असतील कदाचित.
आता नेक्स्ट बघूया. डू यू नो, आपल्याला हे माहिती आहे का विचारते. द लाईफ स्पॅन ऑफ द जायंट टर्टल फाउंड ऑन द गॅलोपॅगोस आयलंड इन साऊथ अमेरिका इज अबाउट 170 years. On the other hand, the lifespan of the mayfly ranges from 1 hour to 24 hours. पहा या ठिकाणी साऊथ अमेरिका म्हटलेलं या ठिकाणी दक्षिण अमेरिकेमध्ये गॅलापेगॉस या नावाचं एक आयलंड आहे, एक बेट आहे. त्या बेटावर आढळणाऱ्या एक कासव आहे. पहा किती मोठं आहे कासव. या महाकासवाचं आयुष्य किती आहे? 170 वर्ष आयुष्य आहे. आणि मे फ्लाय हे जे कीटक आहे या ठिकाणी दिसते मे फ्लाय माशीसारखे, हा हे जे कीटक आहे या कीटकाचं आयुष्य 1 तासपासून 24 तासपर्यंतच असते. म्हणजे फार ते अर्धा दिवस किंवा 1 दिवस जगू शकतात. आणि या उलट हे पहा या ठिकाणी हा कासव किती 170 वर्ष जगू शकतं ए टर्टल. ओके. कॅन यू टेल, ऑब्झर्व अ हनीकॉम्ब अँड अ वॉल, व्हॉट आर दे मेड ऑफ. हे आपल्याला माहिती आहे मधमाशाचं पोळं, एखादी भिंत, याचं निरीक्षण करा तर ते कशाचे बनलेले असतात हे आपल्याला दिसते. या ठिकाणी वॉल आहे आणि हनीकॉम्ब पण दिसते. यू मे हॅव सीन द स्मॉल कंपार्टमेंट्स ऑफ अ हनीकॉम्ब. दीज कंपार्टमेंट्स आर जॉईंड टुगेदर टू फॉर्म अ हनीकॉम्ब. A wall adds bricks to construct a wall. We firmly join the bricks together. मधाचं जे असतं ना पोळं, त्याचे खूप लहान लहान भाग असतात. त्या प्रत्येकी असं लहान असे कप्पे आपल्याला दिसतात. आणि हे जे लहान कप्पे असतात ना ते एकमेकांना अशा डिझाईनसारखे जोडले असतात. आणि या सर्वांपासून मधाचं पोळं तयार होतं. घराच्या भिंतीसुद्धा जसं आपण विटाच्या बांधलेल्या असतात की नाही, या चित्रामध्ये आपल्याला दिसते. हे सर्व विटा एकमेकांशी जोडलं की भिंत तयार होते. अगदी त्याप्रमाणे या हनीकॉम्बचं पण तसंच असतं. अ सेल्युलर स्ट्रक्चर म्हणजे पेशीमय रचना. लिव्हिंग थिंग्स आर मेड ऑफ स्मॉल युनिट्स कॉल्ड सेल्स. ऑल द ॲक्शन्स अँड प्रोसेसेस in the bodies of living things are brought about with the help of these microscopic cells. Some living things are made of a single cell. These are called unicellular organisms. On the other hand, the living things that are made of many cells are called multicellular organisms. The amoeba and some other microorganisms are unicellular, while man, cow, mouse, cockroach, elephants, banana tree, the onion plant, etc. are all multicellular organisms. All the characteristics of living things are seen in every cell of a living thing, whether it is unicellular or multicellular. Cellular structure is the main characteristic of living things, even though the number of cells may vary. पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, सेल्युलर स्ट्रक्चर म्हणजे पेशीमय रचना. इथं दिसते अमिबा, त्या ठिकाणी पॅरामेशियम आणि एकदम हे कॉकरोच आणि पिजन. लिव्हिंग थिंग्स आर मेड ऑफ म्हणजे सजीव अशा सर्व छोट्या लहान अशा घटकांनी बनलेले असतात. त्यांना सेल्युलर म्हणतात म्हणजे पेशी असे म्हणतात. या सजीवांच्या शरीरातील सर्व क्रिया या सूक्ष्म पेशींच्या साहाय्यानेच पूर्ण होत असतात. काही सजीव हे एकाच पेशीचे बनलेले असतात. त्याला म्हणतात युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स म्हणजे एकपेशीय सजीव. तर हे जे सजीव आहे ऑन द अदर हँड आणि दुसरे जे आहेत ते अनेक पेशींचे बनलेले असतात. त्यांना म्हणतात मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स म्हणजे बहुपेशीय सजीव. अमिबा आणि काही सूक्ष्मजीव हे एकपेशीय सजीव आहेत. तर मानव, गाय, उंदीर, कॉकरोच, झुरळ, हत्ती, बॅनन ट्री, वडाचं झाड, कांद्याचे रोप हे सर्व मल्टीसेल्युलर आहेत म्हणजे बहुपेशीय सजीव आहेत. सजीव एकपेशी असू दे किंवा बहुपेशी असू दे, परंतु त्याच्यातील जी लक्षणे आहेत ती प्रत्येक पेशीमध्ये दिसून येतात. म्हणजे पेशींची संख्या जरी वेगवेगळी असली
तरी पेशीमय रचना हे सजीवाचं प्रमुख लक्षण आहे. या ठिकाणी पहा व्हेरियस लिव्हिंग थिंग्स, बॅनन ट्री दिसते, त्यानंतर पहा कांद्याचं रोप दिसते, स्नेल आहे, एलिफंट आहे, म्हणजे काही एकपेशी आहेत, काही बहुपेशी आहेत, काही सेल्युअर आहे, काही मल्टीसेल्युअर आहेत, युनिसेल्युअर आणि मल्टीसेल्युअर आहेत. तरीसुद्धा त्यांच्यामध्ये जे मेन कॅरेक्टरिस्टिक जे आहे हे सेल्युअर स्ट्रक्चर ह्या भागामध्ये आपल्याला समजावून सांगितलेले आहे. नेक्स्ट पहा कॅन यू टेल. पहा आता तुमच्या लक्षात आलं असेल मी इन्स्टिट्यूट ॲट वर्क घेतलेलं नाही, कारण या 2020-21 या कालावधीमध्ये आपल्या शिक्षण मंडळाने किंवा शिक्षण तज्ज्ञाने हा भाग आपल्याला वगळण्यात आलेला आहे. कॅन यू टेल म्हणजे तुम्ही हे सांगू शकाल का? इन व्हॉट वे आर प्लांट्स अँड ॲनिमल्स युजफुल टू अस. म्हणजे वनस्पती आणि प्राणी आपल्याला कसे उपयुक्त ठरतात? पहा बघूया. युजफुल लिव्हिंग थिंग्स म्हणजे काही उपयुक्त असे सजीव आहेत. ओके. प्लांट्स आर यूज फॉर हाऊसहोल्ड ॲज वेल ॲज इंडस्ट्रियल पर्पजेस. फॉर एक्झाम्पल पेनुग्रीक म्हणजे मेथी, पोटॅटो, ओक्रा म्हणजे भेंडी, ॲपल, बनाना आर यूज ॲज फूड, वाईल वसाका म्हणजे अडुळसा, हिरडा, बेहडा, ॲस्परस आर यूज ॲज मेडिसन्स. पहा आता याची फार गरज आपल्याला सध्या होत आहे. घरगुती तसेच औद्योगिक उपयोगासाठी वनस्पती वापरतात, जसं मेथी, बटाटा, भेंडी, सफरचंद, केळी याचा वापर आपण अन्नासाठी करतो. तर अडुळसा, हिरडा, बेहडा, शतावरी याचा वापर औषधासाठी केला जातो. आणि सध्या पहा आपण रोज काढा पित आहोत, म्हणजे हे कोरोना व्हायरस आपल्याला इम्युनिटी पॉवर येण्यासाठी आपण काढा पित आहोत. त्या काढ्यामध्ये सर्व प्रकार आपल्याला माहिती आहे, घरात आई बनवत असते की तुळशीची पाने किंवा दालचिनी, लवंग, विलायची हे सगळे प्रकार, हे जे आयुर्वेदिक जे आपण अन्नामध्ये वापरलं जायचं तेच आता इम्युनिटीसाठी आपण आंतरिक शक्ती निर्माण होण्यासाठी आपण ते आता सध्या काढ्याच्या स्वरूपामध्ये पित आहोत. ॲनिमल्स आर ऑल्सो युजफुल टू अस. डॉग्स, कॅट्स, काउज, बफेलोज आर केप्ट फॉर डोमेस्टिक युजेस. Fish, sheep, fowl are used as food, while animals like horses, oxen, camel prove useful in various occupations. The earthworm is very useful in agriculture. पहा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की कुत्रा, मांजर, गाय, म्हैस असे काही घरगुती प्राणी जे आहेत ते आपण घरगुती उपयोगासाठी पाळले जातात. मासे, मेंढी, कोंबड्या यांचा उपयोग आपण अन्नासाठी करतो. तर घोडा, बैल, उंट हे जे प्राणी आहेत त्यांना हे प्राणी विविध व्यवसायासाठी उपयोगी करतात. आणि अर्थवॉर्म म्हणजे गांडूळ हा प्राणी शेतीसाठी अत्यंत उपयोगी आहे, कारण हा गांडूळ अर्थवॉर्म काय करतो, खालची माती वर आणि वरची माती खाली केल्यामुळे त्या मातीमध्ये हवा जात असल्यामुळे माती भुसभुशीत होते आणि ते पिकासाठी अत्यंत उपयुक्त असते. नेक्स्ट हार्मफुल लिव्हिंग थिंग्स म्हणजे काही अपायकारक आहेत ज्याचा आपल्याला उपयोग नाही ते बघूया आपण. सम ॲनिमल्स अँड प्लांट्स अराउंड अस आर हार्मफुल टू मॅन. फॉर एक्झाम्पल मॉस्किटोज अँड फ्लाईज स्प्रेड डिझिजेस. कॉक्रोचेस, माइस, रॅट्स डिस्ट्रॉय आवर फूड. लीज, ट्रिक्स also spread diseases. The bites of some poisonous lizards, spiders, snakes, and scorpions can even cause death. If wild elephants enter human settlements, they cause a lot of destructions. Some plants too can be harmful, as for example the deodar, parthenium, and other weeds. पहा या ठिकाणी काय म्हणलेलं आहे की आपल्या सभोवताली असणाऱ्या काही वनस्पती आणि प्राणी आपल्याला अपायकारक असतात. उदाहरणार्थ चित्रात दिसते पहा डास, माशी याच्यामुळे आपल्याला रोगाचा प्रसार होतो. झुरळं, उंदीर, घुशी हे जे असतात ते आपल्या घरातल्या अन्नाची नासाडी करतात. त्यानंतर उवा आपल्या डोक्यात येतात, उवा, गोचीड यामुळे अनेक रोग पसरतात. तर काही प्रकारच्या विशिष्ट पाली असतात ते विषारी असतात, पॉयझनस असतात. त्यानंतर
कोळी, जे आपण जाळी म्हणतो ना, घरात साचलेलं असतं ते, कोळी, साप, हे जे विंचू, हे जे चावल्यास त्याच्यापासून मृत्यू होऊ शकतो. जंगलातील हत्ती जर मानवी वस्तीत शिरल्यास मोठ्या प्रमाणात नासधूस करतात. आपण पाहतो हत्ती जे आहेत ते जर शेतात घुसले की पूर्ण शेताची ते नासाडी करतात. सम प्लांट्स म्हणजे प्राण्यांमध्ये सुद्धा काही वनस्पती अपायकारक ठरतात. उदाहरणार्थ गाजर गवत किंवा तण किंवा अमरवेल हे जे आहेत ते सुद्धा अपायकारक आहेत. पॉट्स ऑफ द नेटल कोलोकॅसिया लीव्स cause itching. Plants like oleander, lantana have strong odors. The datura plant is poisonous. Uncontrolled growth of fungi and algae in water pollutes drinking water and may cause the spread of disease. खाज कुईलीच्या शेंगा, काही पानं किंवा काही जे असतात ना ते असं चघळल्याने आपण पुन्हा स्किनला लावलं ना पूर्ण अंग खाज सुटते आपल्याला. अळूची पाने आपल्याला माहिती आहे, आपल्या घरात अळूच्या वड्या करतात, हो की नाही. त्या अळूच्या ह्या पानाचे वडे खाल्ल्यानंतर आपल्याला घसा खवखवायला लागतो, सारखा असं गुदगुदल्या झाल्यासारखा वाटतो आणि हात लावला तर आपल्या हाताला अशी खाज सुटलेली असते. खणेरी, घाणेरी या वनस्पतीचा सुद्धा वास उग्र असतो, म्हणून कणेरीचं झाड घराजवळ म्हणजे लावत नाही. त्यानंतर धोत्रा, आता पावसात खूप उगवतात, त्याला आपण कुत्र्याचे फुलं सुद्धा म्हणतात काही लोक. तर ही जी धोत्रा आहे ही वनस्पती विषारू आहे. कवक, शेवाळ याची पाण्यामध्ये सुद्धा बेसुमार वाढ झाली की पाणी दूषित होते व त्यामुळे त्याच्यामध्ये अनेक किडे कीटके राहून जातात आणि अशा प्रकारे डिझिजेस म्हणजे आजार पसरतो. वाईल्ड ॲनिमल्स दॅट हंट other animals for food are called predators. For examples, tigers, lions, wolves, leopards. Sometimes due to deforestation, such animals enter human settlements in search of food and may kill domestic animals or people. म्हणजे जंगलात राहणारे जे प्राणी असतात ते प्राणी इतर प्राण्यांची शिकार करतात आणि त्यांना खातात, हेच त्यांचं अन्न असतं. याला म्हणतात प्रेडेटर्स म्हणजे हिंस्र प्राणी. फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरणार्थ टायगर असू दे, लायन असू दे, फॉक्स असू दे, लिओपार्ड्स म्हणजे बिबट्या असू दे, असे काही प्राणी आहेत ते जंगलतोड आता खूप जंगलतोड व्हायला लागली आहे म्हणून ते अन्न मिळवण्यासाठी मानव वस्तीत शिरतात. मी काही दिवसांपूर्वी टी व्हीमध्ये बातमीमध्ये पाहिलेलं आहे की बिबट्या घरात शिरलेला आहे आणि त्या बिबट्याला पुन्हा जाळीमध्ये म्हणजे पिंजऱ्यामध्ये टाकण्यास किती त्रास झाला ते टी व्हीवरच्या प्रसारांमध्ये मी पाहिलेलं आहे. म्हणजे हे असं का घडलं, कारण नाशिकमध्ये त्या जंगलतोड खूप झालेली आहे, त्यामुळे त्या प्राण्यांना राहण्यासाठी जागा नसल्या कारणामुळे ते जागेसाठी आणि अन्न मिळवण्यासाठी मानवी वस्तीमध्ये शिरत आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात हे जे पाळीव प्राणी आणि मानव याचे ते बळी घेतात. नेक्स्ट, फाइंड आउट आणि ऑलवेज रिमेंबर हा भाग वगळण्यात आलेला आहे. नेक्स्ट, व्हॉट वी हॅव लर्न. आपण आता पूर्ण लेसन झालेलं आहे, नेमकं काय शिकलो पाहूया. ग्रोथ, रेस्पिरेशन, एक्सक्रिएशन, रिप्रोडक्शन, रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली, मूवमेंट, अ डेफिनेट लाईफस्पॅन अँड अ सेल्युअर स्ट्रक्चर आर द कॅरेक्टरिस्टिक ऑफ लिव्हिंग थिंग्स. म्हणजे वाढ होणे, श्वसन, उत्सर्जन, प्रजनन, चेतनाक्षमता, रिस्पॉन्स देणे, चेतनाक्षमता, मूवमेंट, हालचाल आणि लाईफस्पॅन, ठराविक आयुर्मान आणि सेल्युअर स्ट्रक्चर म्हणजे पेशीमय रचना, ही सर्व काय आहेत, सजीवांची लक्षणे आहेत. ॲनिमल ग्रो फॉर सर्टन पिरियड ऑफ देअर लाईफ. प्लांट्स हॉवेवर ग्रो ॲज लॉंग ॲज दे लाईव्ह. प्राण्यांची जी वाढ आहे ती ठराविक कालावधीपर्यंत होते, वनस्पतीची वाढ मात्र त्या जिवंत असेपर्यंत होत राहते. आपल्याकडे ठराविक 20-18 वर्ष झालं की त्याची वाढ तिथंच थांबते आणि मग त्याच्या शरीरामध्ये विविध बदल होतात. पण वनस्पतीचं तसं नाही, वनस्पतीची वाढ ही दरवर्षी थोडं करत ती जिवंत असेपर्यंतच होत राहते. ॲनिमल्स हॅव स्पेसिफिक ऑर्गन्स फॉर रेस्पिरेशन while plants respire
थ्रू मायक्रोस्कोपिक पोर्स ऑन देअर लिव्ज अँड स्टीम्स. म्हणजे श्वसनासाठी प्राण्यांमध्ये ठराविक अवयव असतात. आपण माशाचं पाहिले म्हणजे कल्ल्यांच्या गिल्स असतात कल्ल्यांच्या सहाय्याने, आणि आपल्याला नोज असतं. तर वनस्पती स्टीम आणि लिफमधून त्यांचं चाललेलं असतं. वनस्पती खोड आणि पानावरील सूक्ष्म छिद्राद्वारे ते श्वसन करत असतात. ऑल लिव्हिंग थिंग्स हॅव द ॲबिलिटी टू रिप्रोड्यूस. म्हणजे स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करण्याची क्षमता ही सर्व सजीवामध्ये दिसून येते. वरचं बघूया. द प्रोसेस ऑफ एलिमिनेटिंग वेस्ट प्रोड्यूस फ्रॉम द बॉडी इज कॉल्ड एक्सक्रिएशन. म्हणजे शरीरातील जे निरुपयोगी पदार्थ आहेत ते बाहेर टाकण्याची क्रिया म्हणजेच उत्सर्जन. ऑल लिव्हिंग थिंग्स हॅव द ॲबिलिटी टू रिप्रोड्यूस. म्हणजे आपल्यासारखा दुसरा जीव निर्माण करण्याची ही क्षमता जी असते ती सर्व सजीवामध्ये दिसून येते. प्लांट शो स्पॉन्टेनियस मुवमेंट्स बट दे कॅनॉट लिव्ह देअर प्लेस अँड गो एल्सवेअर ॲज ॲनिमल्स डू. म्हणजे वनस्पतीने हालचाल करतात, आता मुवमेंट होतात, पानं सळसळते हो की नाही, हालचाल जरी करत असल्या तरी ते प्राण्यांसारखं ती जागा सोडून दुसरीकडे जाऊ शकतात का? नाही. आपण एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो, पण वनस्पती जाऊ शकत नाही. लिव्हिंग थिंग्स हॅव अ डेफिनेट लाईफस्पॅन ॲट द एंड ऑफ विच दे डाय. म्हणजे सजीवाचा जो जीवनकाल असतो तो ठराविक असतो, मग काही वर्षानंतर ते मृत्यू पावतात. मेनी ॲनिमल्स अँड प्लांट्स आर युजफुल टू अस इन अवर डेली लाईफ. सम ॲनिमल्स अँड प्लांट्स कॅन बी हार्मफुल टू अस. अनेक प्राणी आहे, अनेक वनस्पती आपल्याला रोजच्या जीवनामध्ये उपयोगी पडतात, पण काही प्राणी आणि काही वनस्पती आपल्यासाठी हार्मफुल आहेत, म्हणजे आपल्याला अपायकारक ते ठरू शकतात, त्याच्यापासून आपल्याला नुकसान घडू शकतो. द स्मॉलेस्ट युनिट ऑफ अ लिव्हिंग थिंग इज द सेल. म्हणजे सजीवांचा लहानात लहान जो घटक आहे तो घटक म्हणजेच पेशी होय. पहा, याच्यातले जे क्वेश्चन आन्सर्स आहेत ते मी तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. फिल इन दी ब्लँक्स तुम्हाला खूप सोपे आहेत, ते तुम्हाला त्याचे आन्सर्स त्या ब्रॅकेटमध्ये दिलेली आहेत, ते तुम्ही सहज सोडवू शकता. आणि जे आन्सर्स आहेत ते आन्सर्स मी PDF फाईलमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवर सेंड करेन. हा धडा तुम्ही समजावून घ्या. परंतु ह्या ठिकाणी आपण 9व्या 6वीला इंग्रजीमधून सायन्स शिकत असल्यामुळे याचे जे शब्द आहेत थोडेसे हार्ड आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. ज्या ठिकाणी तुम्हाला उच्चारण करताना अवघड जात असेल त्या खाली अंडरलाईन करा पेन्सिलीनं, आणि व्हिडिओ पाहताना तो पुन्हा पुन्हा ऐकण्याचा पॉज करत ऐकण्याचा प्रयत्न करा. ओके, थँक्यू.